चल तू चल. बेगून चाल गा चंद्रा. जरा बेगून चाल ग चंद्रा. खाली झाला चला. मोरी आली या बंदरा. आम्ही निघालो. आम्ही चाललो टूरला. टूरला. असे वचके घेऊन बादली बिदली घेऊन पोपलडावावर. कुठे? पोपलडाव. पोपलडाव. आजी या. आजी रस्ता साफ करत करत येत चालले. आजी कुठे चालल्यात? नदीवर. नदीवर कशाला? कपडे धुवायला. कपडे धुवायला. या बरोबर या. चला चला. कपडे दाखवून धुणार आजीबाई. हो काय? डोक्यावर घ्या. ऊन आहे खूप. मी पण घेतलाय. आजी हे घ्या. पदर घे पदर. असा घ्या पदर. चालेल झाला माझा. टॉवेल राहिला वाटतं. आजीचा टॉवेल राहिला. पण आले सगळे धावत. चाललं. चला आजी कुठे चालला? आजी बघा कुठे गेली. आजी बी बघते काजूची. हा काय? मी चालेल घेतला होता तांदूळ आणले असे तर तांदूळ आहेत ना त्या बाटलीच्या ह्याच्यात? नाही काढले ना ते पहिले. काढले? हा आणायला पाहिजे होते ना तांदूळ. हा बघा इकडे कितीतरी आले होते बघा. आणि ते चुरमुरे पण. चुरमुरे आणले पाहिजे होते. सकाळी पाणी चांगलं होतं. मलिये मासे आहेत. मलिये आणि पित्ताळ्या. पित्ताळ्या आणि मलिये बघ. त्याला पित्ताळे म्हणतात. खवले मासे दिसतच नाही. मलिये बघ ते काळे आहेत ना ते मलिये मासे. एकच पाणी घ्या सारखे वाढले आणि सर्व उमलत घाला. वाईगले गेले घाला. दोन छारा चांगले. थोडं आजी चष्मा धुत आहे. आणि धुवून घे. आलेलं आहे. हात जाऊन घ्यायचे वाटे गंगे. काय बरोबर आहे. वाटे गंगेत हात धुवायचे. काय माहिती हे माहेर आपला. तशी माहेरा गेली तर काय खाल्ल्याशिवाय येत नाही बाई. त्याचं वचीन म्हणजे काहीतरी माहेर जाऊन खाते. तसा हे नदीत आला ना तर आम्ही कपडे झाले की हातपाय धुताव ना. तोंडावर पाणी मारतो. हे कसं वाहतं पाणी म्हणजे आईचं घर आणि हे नदी म्हणजे एक आहे. असं माहेर घर आहे. गंगा कोण आहे भाजी. बस बस आधी बस. नको कमी आहेत ना बाबे. बाबे साबण घे. इथे ब्रश पण ठेव आणि तुला बसून तिथे पेरता येईल. कुठे बस. आता असे कपडे कसे लावायचे ते दाखवते. हा तिथे पिळून ठेव. ट्रेनिंग चालू इकडे काजलची. नाही सर्व जातं. परत आजीने पिशव्याचा डिपार्टमेंट घेतलेला आहे. आणि काजलनी काय करायचं? कपडे पिळायचं. ते टाकू तिथे. हा टाक इकडे. नेम टाक बरोबर असा. हा कसला नेम? ते राहू दे आता. आजीचे कपडे धुते. आजीच्या कपड्याला डिझाईन येते है ना आजी? अबे चालू तिकडे हे पिशेल ना. कुठे पाय आजी चालली सुकवायला त्या दगडांवरती वरती. ते भरायचे कपडे त्याच्यात पिशवीत. पण म्हणूनच वाशे होऊन देत ते. पण टेकवू नका कुठे पिशव्या. मग घरी तुम्हाला स्वच्छ धुवायला लागते. खाली पेपर ठेवा आणि त्याच्यावर पिशव्या ठेवा. गाडीचं तिथे हे लागलं ना पाहिजे त्याला. हे जाऊ नको. काजल नाही ना आधी.
इकडे टाकू. आता काय ना माणसांचा वापर नाही ना पाणी खडून आहे हे पण खाण्यासाठी मजबुरीच आहे. हे पण तिकडे येणार मासे. आजीची लुडबुड बघा. अरे तिकडे कुठे चाललीस तुझ्या खड्ड्यात ना वरना जायचा ते. बापरे काय समजत खाली बुडशील आता त्याच्यात. बुजबुजीच आहे ना काय नाही. आता माणसाची रखदारी नाही आहे माहीत माहित आहे. आहे समजली सगळं. आजी चालली पोच द्यायला वरती आता. जे त्याची गाडी झाली तर पोचली बाबा आजी. कॅच. वा रे वा. असं ते नाही ते बघा ते आपल्याला आदूल खदूल पाणी माझ्या सारंग्या बोंबलाचं निर्मल पाणी माझ्या सारंग्याचे आदूल खदूल पाणी माझ्या बोंबलाचे निर्मल पाणी माझ्या सारंग्याचे. चला कॅच पकडते आता. इथे का कसा मग बघते किती 4 झाले ना. हा 4. इथे असा मार एक. धोत्रा दोनारा दादा या वाटे बाया गेल्या पाहिलेच काय रे या वाटे बाया गेल्या पाहिलेच काय रे धोत्रा दोनारा दादा या माझ्या बाय या वाटेने गेले पाहिलेच काय रे या वाटेने बाय माझ्या गेल्या पाहिलेच काय रे. काय केलं काजल? अंगलव की काय तिथं गावला पांढरा झालाय ना. कुठे? काय का चुना खाल्ला. पाहिला एवढा काय असताय मी घालत नाही तिकडे. आता पाय भागतो काय ग मग या इथं उतरा पाण्यात. देख आजीला एक दे कॅच दे इकडनं. नाही झालं ना. बाहेर जा रे आता काय. नाही झालं, एक नाही बारीक झालं. का ते? हे बघ, एवढा. बारीक का देऊ माझ्या हे आजी बारीक कॅच घेते. तुमची नाही ग बाय मी पाऊसची त्याला बोलून आज पाऊसची चला नाही आजी नका राहू उन्हात नका राहू. का बेकार मी येते चल. या आता काय हाय कपडे नाही नाही मी एकदम येते चल. तिथे तो पाण्यात कुठे मासा वरती दिसेल ना तो हा, पटकन मासा उडी बघताय मारणार. तो. हा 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 सुतार दादानी काय मान केले चांदीचे तोडे त्यांनी पायात दिले पंजन तो बघा नाचतोय. होय पण म्हणतात है ना. तो बघा दिसला काय? सणारे दादानी काय मान केले. अरे बापरे गेला रे. अरे कधी बसला तो कुठे बसला तो बघा समोर बसला. दिसत आपल्या इकडे ग्लुकॉन डी पिलते ते माणसं. ग्लुकॉन डी आजीला दे. ग्लुकॉन डी आजी या घ्या घ्या दे इकडे दे. माझ्याकडे बॉटल दे. न आल्यापासून हे नाही तर वाटतो असे मजाले होते. तुमच्या इथून जवळ आहे हे. आम्ही तर कपडे घरीच धुतात दोघींचे. आमचे दोघींचे आम्ही आता कधी घरी येतो. मोठे कपडे असले अर्धा तर तास कोण आला जातो ना धुवून. जायला यायला. सध्या आम्ही सर्व गोळी घेऊन आलेलो आहे इकडे आंघोळीची. घरी जाऊन कधी तू उतर. मला सोडून सर्वांनी गोळे घेतले इकडे. तू केली ना. हा अरे बापरे, हा बरोबर तुला म्हणजे जाते मी म्हणायचा ती राहिली बघा पिशवी. ते सांगतो मी दिते ती तिला सोडते. तिला सोडते दिते. अगं एकदम जाऊ नको. ती चढली ती बघ. ते तरुण पण आहे. हे वयस्कर झाले लोकं. जा. जा तू जा. जा. आजीने काय ऐकलेलं नाही आमचं. आजी गेल्या खाली. डुबकी मारली शेवटी. बुटकी. हा, पाणी कमी आहे रे. काय ते पडलेले ढोकळं. काजल हे बघ गेली आजी खाली. हे बघ तू पातळ काढलीस ती बघ ती एवढी ती हा ही बघ आहे तिकडे अजून. हा ही काय पण त्यावेळी काढलेली ती ना. ही बघ नका उचलू पायाला लागेल तुमच्या. आता बिकट लागेल ना ती पायात. आता जरासं मान करते ते आई नाही मान करताय का? शिवहारा बाबा जागा आल्या तिकडनं मला असं राम अगदी माझा आता बोलावं आत्ताच घातली अगं चांगरा वरिया बिया डंगरा
हो आता इकडे बघा. हो इकडे बघा काय चालू आहे. आमची आजी काय ऐकत नाही, चालली गेली. पाणी कमीच आहे. हे डोक्याला लागेल. पाणी कमी आहे एकदम. इकडे पॅकिंग चालू आहे आणि इकडे आजीची काय आंघोळ चालू आहे. नाही पाणी कमी आहे. शॅम्पू देऊ शॅम्पू. नको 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 शॅम्पू नको काही नको. दादा माझी एक मुली माझी ताप आला तर तो गेला माझ बाप. ही बाई एक पात्र आहे. काय पत्तर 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 पत्तर. तुला पाताल आहे का तिकडे. पत्तर स्वर्ग आणि पाताल बसली बाबा. काय ऐकत नाही. सामान घ्या, दगडाने घासा. ऐकत नाही बाबा, काय ऐकत नाही. दगड पाहिजे का दगड. किती सांगितलं तरी ऐकत नाही. आम्ही असे पाय वर करायचे. थंडा थंडा कुलकुल झालेला आता सर्व. चला आता रात्री कुलकुल होईल सर्व. तुळशी फाटली बघ. फाटली एवढं. अरे राम. आजीने पूर्ण वातावरणाने पाणी सर्व गरम करून टाकलेलं आहे. पाणी कमी आहे रे देऊसारखं नाही. शिवहरा शिवहरा. चला आता जाऊया ना. या शिवहाराला हात द्या. चला व्यवस्थित या. नको नको येते. थांब दे इकडे. नको नको अगं बाई येणार. येणार की. माशाच्या पोरक प्रेरित करू तेव्हा. डायलॉग बघ डायलॉग. कसं पण ठेवतं काय रे भाच्या नातवा. नातवा. काय बोलास का ना. अरे बाय आली ना. अरे काय झाला माझी तब्येत बरी नव्हती बा. आता पण काय जमता आले ही धऊक आलीस ना. ती बघ गुढी पण मारली. पाय सरलो ना जरा. चला पॅकिंग झालेली आहे सर्व. कपडे बघा एवढे धुतलेले आहेत बाबा. बरे जायचं. हे असतील 8-10 किलो असतील हे. चला चला झाली. नाही चल तू चल. बेगून चाल गा चंद्रा. जरा बेगून चाल ग चंद्रा. झाला चला. होडी आली या बंदरा. भूक लागेल आता. चला, लवकर चला भूक लागली आहे. बंदरावरून बरोबर चला आता गाडी घसरायची खाली. पदावर चालली चंद्रा. या आजची होली उद्याची पोळी आणि भिको तेली भोंगा चोली. हो काय बोलले आता. अरे माझे चपला नाही घेतले बाबे. आजीचे चप्पल नाही घेतले. थांबा मी आणतो. थांब पकड हे काजल पकड. देवा पटकन आणतो मी. थांबा नाही थांबा मी आणतो. तुम्ही कुठे आणता. झाला ढिक्या तेली अर्थ. हे बघा इकडे आजी विसरली आपली चपला. लास्ट टाइम आजी आपले चष्मा विचारली होती. चष्मा चंद्रा विसरली आपली चपला. कुठे गेली. चंद्रा चल तू पुढे वा. निवांत काढायचं आहे का हे. चल चल काजल चल. दे बाबा मी घेते. हात धुवून टाक. चल चल चल. द्या हात. अगं काय जड आहे. काहीतरी हवा. आता जाऊन कुठे. आता उद्या जा. उद्या काय टाकू. मग काय. काय बघून काय आले. आता कधी जाणार. चांगला नाही तो. हा त्यांच्या पुढच्याचा कुत्रा आहे. पुढे हा तो याचा पिल्ला अनिल जाणार. त्याच्या पिल्ला झाली आहे ना. आणि कुत्री नाही ती. कुत्रा आहे. आणि होतो कुत्रे लहानच होते. आता काय चांगला आहे पण कुत्रा. बघा रोजच्या प्रमाणे काजल विसरलेली आहे रस्ता. काजल चालली दुसऱ्या वाटेला. पण तो पण आपल्या वाडीतच आला रस्ता. ते लांब ना. शॉर्टकट आहे हे. शॉर्टकट आहे आपलं. खत खत बनवायला बोल. खत दे बाबा ते जमलंच तुझं. काय बरं जड आहे ते. भरपूर घालणार काजलने त्याच्यात. कळला नाही.
काय आहे? अबोली. गुलाबी. हा गुलाबी कलर, पिवळा पण आहे, 2 कलर आहे. आता आम्ही आलो आहे आणि आता बरोबर दुपारची जेवायची वेळ झालेली आहे. आता आम्ही जेवणार आहे. पण चांगलीच भूक लागणार आहे ना काजल? आम्हाला चांगलीच भूक लागलेली आहे, लागणार आहे ना. कपडे धुवून आलो ना. मसल्स वाढले असतील आता हे बघा.